नमस्कार, मी सुहास, एम न्यूजच्या सवाल महाराष्ट्राचा. या कार्यक्रमामध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर आजचा दिवस जो आहे हा महाराष्ट्राच्या सत्ता स्थापनेच्या दृष्टिकोनातनं फार महत्त्वाचा ठरला, कारण आज दिल्लीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बैठक झाली. या बैठकीकडे खरं तर सगळंच लक्ष होतं महाराष्ट्राचं, कारण काय निर्णय येतो हा सगळं त्याच्यामध्ये महत्त्वाचं होतं. पण या बैठकीमध्ये एवढं मात्र एक नक्की झालं, ते म्हणजे दोन्ही म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी दोन्ही पक्षांचं अनेक बाबतीमध्ये सहमत झालं, सहमती झाली, एकमत झालं. म्हणजेच समान किमान कार्यक्रमावर सुद्धा एकमत झाल्याचं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर पदांचं वाटप जे आहे त्याही दृष्टिकोनातनं दोन्ही काँग्रेसमध्ये एकमत झाल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आता जवळपास दिल्लीतल्या ज्या बैठका होतात, ज्या आत्तापर्यंत झाल्या, या बैठका आता दिल्लीतल्या संपलेल्या आहेत. म्हणजे आता दिल्लीमध्ये या महाराष्ट्राच्या सत्ता स्थापनेसाठी पुन्हा बैठक होईल असं होणार नाही आहे. पण आता उद्याचा दिवस हा सत्ता स्थापनेच्या दृष्टिकोनातनं अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, कारण उद्या हे सगळे काँग्रेसचे दिग्गज नेते तसंच राष्ट्रवादीचे नेते हे उद्या मुंबईत येत आहेत आणि उद्या मुंबईमध्ये बैठकांचं सत्र आहे. उद्या पहिल्यांदा काँग्रेस आणि राष्ट्रवादी म्हणजे हे आघाडीमध्ये विधानसभा निवडणूक लढवलेली होती, त्यामुळे आघाडीमध्ये त्यांच्याबरोबर जे त्यांचे मित्रपक्ष होते यांच्याशी पहिल्यांदा ते चर्चा करतील. म्हणजे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस ही जी काही आघाडी, महाविकास आघाडी त्याला नावही त्यांनी दिलेलं आहे, महाविकास आघाडी, ही जी काही महाविकास आघाडी आहे या बाबतीमध्ये ते आपल्या मित्रपक्षांची चर्चा करतील. आणि त्यानंतर शिवसेनेबरोबर उद्या सगळ्यात महत्त्वपूर्ण चर्चा काँग्रेस आणि राष्ट्रवादीची होणार आहे. याच्यामध्ये जो काही समान विकास कार्यक्रम ठरलेला आहे त्याबाबतीत चर्चा होईल. जे पदांचं वाटप जे काँग्रेस आणि राष्ट्रवादींनी ठरवलेलं आहे याबाबत शिवसेनेची ते चर्चा करतील. आणि मग शिवसेनेची त्याच्यावर एकदा मोहर उमटली की मग सत्तेसाठीचा दावा हा राज्यपालांकडे केला जाईल. येत्या दोन दिवसांमध्ये सत्ता स्थापन ही होईल असे संकेत कालच आपल्याला संजय राऊत यांनी दिलेले आहेत. आणि अशी आशा एकूणच आजच्या घडामोडींवरनं आणि उद्या ज्या काही बैठका होतील याच्यातनं आपल्या समोर येणार आहे. पण ज्या मुख्यमंत्रीपदासाठी शिवसेनेनं भाजपासोबत जो दुरावा केलेला आहे ते मुख्यमंत्रीपद शिवसेनेला आता मिळणार आहे हे मात्र नक्की. आणि सगळ्यात मोठा पक्ष असलेल्या भाजपाला विरोधात बसण्याची वेळ आलेली आहे. मुख्यमंत्रीपद तर शिवसेनेला मिळेल, पण ते किती वर्षांसाठी, कारण 2.5 वर्षांसाठीचा दावा हा राष्ट्रवादीचा सुद्धा असणार आहे. शिवाय मुख्य खाती ही शिवसेनेबरोबर काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये सुद्धा वाटली जाणार आहेत, त्यामुळे यासाठीच केला होता का अट्टहास असं आता शिवसेनेला विचारण्याची वेळ आली आहे की काय, अशा पद्धतीची परिस्थिती सुद्धा निर्माण आपल्याला बघायला मिळते आहे. अशी चर्चाही सुरू झालेली आहे की शिवसेनेला हे सगळं केल्यानंतर शिवसेनेच्या पदरात नेमकं काय पडणार आहे. खरं तर आपण याच विषयावरचा आजचा सवाल घेतलेला आहे, त्यामुळे आजचा सवाल देखील काय आहे हे तुम्ही बघू शकता आपल्या स्क्रीनवर. आजचा आपला प्रश्न आहे तो म्हणजे शिवसेनेचं आगीतून फुफाट्यात, शिवसेनेचे आगीतून फुफाट्यात हाच प्रश्न सध्या सगळीकडे विचारला जातोय. सगळा सूर त्या दृष्टिकोनातनं अनेक ठिकाणी त्याची कुजबूज सुरू आहे. पण याच विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्याबरोबर आपले मान्यवर पाहुणे आहेत. आपल्याबरोबर आहेत भाजपाचे प्रवक्ते अवधूत वाघ, त्याचबरोबर काँग्रेसचे प्रवक्ते डॉक्टर राजू वाघमारे, त्याचबरोबर स्टुडिओमधनं माझ्याबरोबर आहेत ज्येष्ठ पत्रकार संजीव उन्हाळे, त्याचबरोबर राजकीय अभ्यासक सुभाष लोमटे हे सुद्धा स्टुडिओतनं माझ्याबरोबर आहेत. आपल्याबरोबर आहेत गोपाळ जोशी जे राजकीय विश्लेषक आहेत, आणि आपल्याबरोबर असणार आहेत एएम न्यूजचे मुंबईचे संपादक पंकज दळवी. अर्थात मी सुरुवात करणार आहे ती म्हणजे अवधूत वाघ यांच्यापासून. अवधूत वाघ, शिवसेनेचा मुख्यमंत्री झालाच पाहिजे हे खरं तर उद्धव ठाकरे हे म्हणत होते. म्हणजे शिवसेनेला 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद हवं आहे हे त्यांचं सततचं वाक्य होतं. आणि त्या दृष्टिकोनात नजर आपण बघितलं तर आता ज्या काही घडामोडी होत आहेत या घडामोडींवरनं महाविकास आघाडीचं सत्ता ही पुढच्या 1-2 दिवसांमध्ये येईल अशी परिस्थिती आहे. आणि शिवसेनेचा मुख्यमंत्री हा या महाविकास आघाडीचा असेल, महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा मुख्यमंत्री असेल, त्यामुळे ज्यानं 105 जागा मिळवल्या असा मोठा भाजपासारखा पक्ष
हा विरोधात बसणार आहे. प्रश्न माझा हा आहे की भाजपाला अहंकार नडला की भाजपाला जनतेची नस ओळखता आली नाही का? भाजपाला शिवसेना काय चाल करतीये हे समजलंच नाही. सुरुवात करतो तुमच्या ह्या आजचा सवालचं जे टायटल आहे, शिवसेना आगीतून फुकट्यात का. मला वाटतं हे टायटलच चुकीचं आहे. शिवसेना कधीच आगीत नव्हती, आता फुकट्यात मात्र नक्की आली. यासाठी होतं जे पाच वर्ष शिवसेनेला ज्या पद्धतीची वागणूक ही भाजपाकडनं दिली गेली, जे शिवसेना सांगतीये त्या पद्धतीने आगीतून फूट पाट्यात अशा पद्धतीची ही परिस्थिती. मध्ये अडवत असाल सुहाजी, हे काही योग्य नाहीये. कारण आम्ही इथे रिमोट मध्ये बसतो आहोत, आम्हाला आमचं काहीतरी एक प्रोसेस आहे, थॉट प्रोसेस आहे, कम्प्लीट करू देत ना. बोला बोला, मध्ये अडवू नका ना. तुमचं जे टायटल आहे शिवसेना आगीतून फुपाट्यात का, त्यालाच मी नाकारतोय. शिवसेना आता जरी फुपाट्यात असली तरी ह्याच्या आधी कधी आगीत नव्हती. ती उलट कमल दलाच्या मृदू मुलायम शय्येवर विसावलेली होती. त्यामुळे शिवसेना आगीत नव्हती. शिवसेना भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची जी युती होती ती अतिशय चांगल्या प्रकारे चालली होती. आगीत कधीच नव्हती हा मुद्दा नंबर एक. मुद्दा नंबर दोन, भारतीय जनता पक्षाला अहंकार नडला का? त्याचं उत्तर साफपणे आहे, नाही. आदरणीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलंच होतं की ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री. आणि म्हणूनच 1995 साली आमच्यामध्ये आणि शिवसेनेमध्ये अतिशय कमी अंतर असून सुद्धा आम्ही उपमुख्यमंत्री पदावर राहिलो. आदरणीय गोपीनाथजी मुंडे उपमुख्यमंत्री झाले आणि श्री मनोहर जोशी साहेब मुख्यमंत्री झाले. हे आम्ही मान्य केलं. त्यावेळी जर आपण एखादी गोष्ट मान्य केली तर आता कशी काय चेंज करायची, हा मुद्दा नंबर एक आहे. मुद्दा नंबर दोन, तुम्ही म्हणालात की शिवसेनेचा डाव आम्हाला कळला नाही का. आम्हाला असे राजकारणातले डाव काही कळत नाही. आम्ही स्ट्रेट फॉरवर्ड जातो. आम्ही लोकांकडे शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाच्या एकत्रित युतीसह गेलो. आम्ही युतीसाठी मतं मागितली आणि भारतीय जनता पक्ष शिवसेनेच्या एकत्रित युतीला लोकांनी भरभरून मतदान करून साधारण 170 पर्यंत जागा आम्हाला निवडून दिल्या. म्हणजेच स्पष्ट कौल हा युतीला होता, शिवसेना भाजपला होता. हा तोडला कोणी याचा महाराष्ट्रातली जनता विचार करेल. आणि म्हणून मला असं वाटतं की आज जर शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं एकत्रित सरकार जर येत असेल तर आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. लवकरात लवकर हे सरकार यावं. आमचा असा कधीच दावा नाही की माय वे ऑर हायवे. त्यामुळे जर आम्हाला फक्त 105 जागा मिळाली असतील, 144 जागांपासून आम्ही लांब बसू तर आम्ही सरकार स्थापन करायला एबल नाही आहोत. म्हणून आम्ही सरकार स्थापन करत नाही म्हणून कोणी करू नये अशा मताचे आम्ही नाही आहोत. त्यामुळे तुम्हाला आणि ज्यांना कोणाला एकत्र येऊन सरकार स्थापन करायचं आहे त्याला आमच्या शुभेच्छा. ठीक आहे, आपल्या बरोबर पंकज दळवी पण आहेत. पंकज दळवी हे मुंबईचे आमचे संपादक आहेत. पंकज दळवी, आपलं टायटल जे आहे शिवसेनेचं आगीतून फुपाट्यात, अर्थात अवधूत वाघांना ते मान्य नाही आहे. कारण त्यांचं म्हणणं आहे की आता फुपाट्यात जातील ते, परंतु याच्यापूर्वी ते छान कमळाच्या मुलायम अशा एका उबदार अशा सगळ्या कवचामध्ये ते होते असं त्यांनी आता आपल्याला सांगितलेलं आहे. काय सांगाल पंकज दळवी? स्वसौधूजींनी याचा शब्दशः अर्थ घेतला, पण याचा अर्थ जो आपल्या चॅनलला अपेक्षित आहे तो नक्कीच असा आहे की पूर्वी जे हातात होतं त्याच्यापेक्षा वाईट अवस्थेत शिवसेना जाणार का. इथे शिवसेना आगीत होती याचा अर्थ शिवसेना खूप अडचणीत होती किंवा शिवसेना खूप त्रासात होती आणि त्याच्यापेक्षा अधिक त्रासात जाणार का असं न घेता सध्या जी परिस्थिती होती त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती शिवसेना जाणार का असं आहे. कारण भाजपाशी शिवसेनेने काडीमोड कुठल्या कारणासाठी घेतला की आमचा मुख्यमंत्री, जसं आता अवधूतजींनी सांगितलं की यापूर्वीचा फॉर्म्युला होता ज्याचे आमदार जास्त त्याचा मुख्यमंत्री. बाळासाहेब ठाकरे सर याच्या पूर्वी जी सत्ता आली होती ती याच फॉर्म्युलानुसार आली होती. पण जेव्हा मातोश्रीमध्ये चर्चा झाली तेव्हा काय फॉर्म्युलाच्यावरती चर्चा झाली, डिस्कस झालं, ते बंद दाराआड अमित जी शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांनाच फक्त या गोष्टी माहिती आहेत. त्यामुळे या फॉर्म्युल्यावरती बोलण्यापेक्षा शिवसेनेने जर का आता भाजपापेक्षा वेगळी चूल जर का मांडली तर ते फक्त मुख्यमंत्री पद हे मिळालं नाही म्हणून ही चूल मांडली का,
बाकीची जी खाती त्यांना जर का मिळाली असती तर खात्यांवरती ते समाधानी होते का असा प्रश्न निर्माण होतो. कारण आता जर का सुहास एक अंदाज जो बांधला जातोय काँग्रेस आणि राष्ट्रवादी जर का सोबत आले आणि शिवसेनेने त्यांना सोबत घेऊन सत्ता स्थापन केली तर मुख्यमंत्री पद सोडून अनेक महत्वाची खाती जी आहेत ती काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मिळण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये गृह खातं असेल, महसूल असेल किंवा ऊर्जा खातं असेल, ही सगळी जी महत्वाची खाती आहेत ती काँग्रेस किंवा राष्ट्रवादीकडे जाण्याची शक्यता जी आहे. ज्या पद्धतीने चर्चा चालू आहे जी माहिती कुठन या सूत्रांकडून त्या सूत्रांकडून आम्हाला कळते त्यानुसार ही महत्वाची खाती जी आहेत ती शिवसेनेकडून राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे. शिवसेनेला गृहनिर्माण, परिवहन, बंदर विकास किंवा महिला बालकल्याण अशी खाती जी आहे ती शिवसेनेला मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिवसेनेनं फक्त मुख्यमंत्री पदासाठी अट्टहास केला का की भाजपाला बाजूला ठेवायचं हा एक धागा घेऊन शिवसेनेने आत्तापर्यंत काम केलं आणि शिवसेना पुढे गेली सुहास हा प्रश्न नक्कीच निर्माण होतो. कारण मुख्यमंत्री पदासाठी शिवसेना इतर महत्वाच्या पदांवरती जी आहे ती पाणी सोडायला तयार झालेली आहे. जर का भाजपासोबत निगोसिएशन झालं असतं तर कदाचित याच्यातली महत्वाची पदं जी आहे ती शिवसेनेला मिळाली असती. मात्र शिवसेना मुख्यमंत्री पदाच्या सेंट्रिक ठेवून किंवा मुख्यमंत्री पद हे मध्यवर्ती ठेवूनच त्यांनी आज सगळ्या ज्या आहेत त्या जो काही घडामोडी घडवलेल्या आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल. त्यामुळे शिवसेनेच्या हाती नक्की काय लागलं हे तितकंच महत्वाचं. निश्चित पंकज दळवी, शिवसेनेच्या हाती नेमकं काय लागलं हा प्रश्न आपण संजीव उन्हाळे यांच्याकडनं घेऊया. संजीव उन्हाळे ज्येष्ठ पत्रकार आपल्या बरोबर आहेत. पण तत्पूर्वी अवधूत वाघ पुन्हा एक प्रश्न मला याला जोडूनच मला तुम्हाला असं विचारायचं आहे की वेगवेगळ्या विचारांचे पक्ष जर डायनॅमिक होऊ शकतात तर एक विचारांचे हे दोन पक्ष डायनॅमिक का नाही होऊ शकले. पंकज दळवी साहेब धन्यवाद, तुम्ही तुमच्या टायटलचं एक्सप्लेनेशन दिलं त्याबद्दल आभार, धन्यवाद. आणि असं जर असेल तर आय ऍक्सेप्ट युअर स्टेटमेंट, मी तुमच्या मताशी सहमत आहे. आता सुभाषजी प्रश्न विचार, त्या प्रश्न मी 2004 साली घेऊन जाऊ शकतो. अवधूतजी तुमच्या तुमच्या आवाजाला, अवधूतजी तुमच्या आवाजाला प्रॉब्लेम येतोय, मी परत येतो तुमच्याकडे. नाही नाही, बोला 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 बोला, प्रॉब्लेम नाहीये कोणाचा तरी मध्ये. आता येतोय ऐकू? हो येतोय येतोय, बोला. 2004 साली ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस एकत्र आली होती आणि एकत्र इलेक्शन लढले होते त्यावेळी त्यांचा फॉर्म्युला चेंज झाला बघा. आणि राष्ट्रवादीने जास्त आमदार येऊन सुद्धा त्यावेळी उपमुख्यमंत्री पद स्वीकारलं होतं. ही राजकारणामध्ये जी लवचिकता लागते ही लवचिक जास्त फरक नव्हता बघा राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये. ही लवचिकता कुठेतरी शिवसेनेमध्ये कमी पडली. आणि ज्याला आपण स्वाभिमान म्हणतो, मी एक ट्विट केलेलं आहे, इगोला जर आपण स्वाभिमान समजायला लागलो ना तर मग तो तुम्ही इगो कुरपाळत बसा. राजकारणामध्ये इगोला फारसं काही महत्व नसतं. सेल्फ रिस्पेक्ट जरूर असावा. सेल्फ रिस्पेक्ट म्हणजे स्वाभिमान, इगो म्हणजे स्वाभिमान नाही. जर कोणाला फक्त इगो असेल तर ह्याला दुराभिमान म्हणतात. आणि राजकारणामध्ये दुराभिमान जास्त दिवस चालत नाही. भारतीय जनता पक्षाचं स्पष्टपणे मत होतं की आपण टेबलवर बसूया, आपण निगोसिएशन करूया, परंतु मुख्यमंत्री पद जर देत नसाल तर डिस्कशनच करणार नाही. अशी जर कोणीतरी अट घातली तर तिकडे आपल्याला डिस्कशनशी वाटाघाटीची कवाडं थांबतात. आणि आदरण आमच्या माजी मुख्यमंत्री देवेंद्रजींनी सांगितलं की माझे फोन पण उचलले नाहीत. जर एका मुख्यमंत्र्याचे फोन जर तुम्ही उचलत नसाल, ज्याच्या बरोबर तुम्ही 5 वर्ष राज्य केले त्याचे फोन पण उचलत नसाल, एवढा जर तुम्हाला इगो असेल तर आता काय बोलायचं आपण. अगदी बरोबर आहे. हाच मुद्दा घेऊन मी खरं तर आता संजीव उन्हाळे यांच्याकडे जातो. संजीव उन्हाळे, तुम्ही दोघांचंही ऐकलेलं आहे, म्हणजे पंकज दळवी काय म्हणले आणि आता अवधूत वाघही काय म्हणतायत. एक केवळ मुख्यमंत्री पदाचा जो हट्ट आहे हा पुरवण्यासाठी, म्हणजे कुणाला तरी शब्द दिलाय, बाळासाहेबांना शब्द दिलाय म्हणून तो पुरवण्यासाठी आज आपण बघतोय. म्हणजे आता आपल्याकडे ज्या पद्धतीने पंकज दळवींनी सुद्धा सांगितलं जे पदांचं वाटप होऊ शकतंय याच्यामध्ये अनेक महत्त्वाची पदं ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे जाऊ शकणार आहेत. म्हणजे जर शिवसेनेकडे राहिलीस तर त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं पद म्हणजे मुख्यमंत्री ते सुद्धा 2.5 वर्षासाठीच असेल अशी एक परिस्थिती आहे. मग एकीकडे भाजप म्हणत होतं की आपण चर्चा करूयात, मुख्यमंत्री पद हे सोडून चर्चा करूयात, आम्ही तुम्हाला म्हणाल ती पदं बाकीची द्यायला भाजप तयार झालं होतं, महत्त्वाची पदं. मग असं असताना आज ज्या पद्धतीचं आघाडी बनती आहे, म्हणूनच आपला जो प्रश्न आहे की आगीतून फुफाट्यात शिवसेना जाती आहे का.
याच्यामध्ये महत्त्वाचं असे की जे कमळ फुललेलं आहे, जिकडे तिकडे कमळच आता सध्या फुललेलं दिसत आहे, आणि ते खरोखर आहे. त्यांनी कमळ इतकं फुललं इतकं फुललं आहे की त्याची एक महासत्ता मला वाटतं आता देशभर आलेली आहे. पण आमच्यासारखे साक्षीदार आहे की चिखलामध्ये कमळ फुलतं, तो जो चिखल होण्याचं जे काम आहे हे ज्या पक्षांनी केलं, ज्यांनी हाताला धरून हे केलं, त्यांच्यापासून एकमेकाचा दुरावा झाला हे आमच्यासारख्या सामान्य पत्रकारांना असं वाटतं की वाईट वाटतं आहे की बाबा ह्याच्यातून हे झालं. परंतु केवळ मुख्यमंत्रीपदासाठी हे सगळं फाटलं असं काही मला वाटतं हे घडलेलं नाही. याच्यामध्ये गेल्या 5 वर्षाचा जो प्रवास आहे, 5 वर्षामध्ये मिळालेलं दुय्यमत्व आहे, त्याच्यानंतर त्या ठिकाणी वेळोवेळी त्यांना दिलेली जी वागणूक आहे, याचा सगळ्यांचा एक संचय त्यांच्या मनामध्ये झाला. आणि शेवटी शेवटी निवडणुकीमध्ये देखील अशी कथित घटना आहे की त्यांचे उमेदवार देखील म्हणजे शिवसेनेच्यावतीने करण्यात आला होता की जे उमेदवार आहेत ते सुद्धा शिवसेनेचे पाडण्याचा प्रयत्न झाला. तेव्हा मला असं वाटतं की एकंदरपणे शिवसेनेने हा विकास जो विचार आहे हा मुख्यमंत्रीपदासाठी केलेला नसून आपल्या पक्षाच्या वाढीसाठी केलेला आहे. अगदी बरोबर. आणि मोठ्या वडाखाली छोटं झाड ज्याप्रमाणे वाढू शकत नाही त्याप्रमाणात इतक्या महावृक्षाखाली भाजपच्या शिवसेनेसारखा प्रादेशिक पक्ष वाढू शकेल का हा त्यांच्या पुढचा महत्त्वाचा प्रश्न. त्याचं कारण असं की अनेक प्रादेशिक पक्षाची वाताहत झालेली आहे. आणि दुसरं असं आहे की आता हे महाआघाडी असं जे काही म्हटलं आहे तर महाशब्द आपल्याकडे कुठे म्हणजे मला वाटतं वापरण्याची गेल्या 5 वर्षामध्ये सवय झाली. ती महाविकास हे मला काही कळलं नाही. महाराष्ट्र विकास आघाडी असं असतं तर बरं झालं असतं. परंतु यांच्या मागे देखील एक कन्सेप्ट आहे. ती कन्सेप्ट अशी आहे की ज्या सहकार क्षेत्राचा दुस्वास झाला, आता नामच्या नावाखाली बाजार समित्या मला वाटतं बरखास्त करण्याचं राजकारण घडतं आहे. ज्याप्रमाणे कामगारांची स्थिती आहे, आपल्याकडे दुष्काळ आला, महापूर आला, कोणी इतके आले तरी देखील काही घसघशीत मदत करण्यापेक्षा कोणी पंतप्रधानांनी अक्षरशः भेट देण्याचं सुद्धा कधी हे दाखवलं नाही, अवधारे दाखवलं नाही. आणि त्यांचा जो मेन फोकस होता हा मेन फोकस हा शहरी भागाकडे होता. प्रारंभीच काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे जे दोन पक्ष आहेत ह्या दोन पक्षांची सगळी धारणा ही ग्रामीण विकासावर आहे. त्या बरोबर शहरी विभागाचा जरा थोडासा आवाका असलेला शिवसेना जी मुंबईमध्ये मला वाटतं अनेक वर्षापासून राज्य करत आहे, त्याचं शहरी आणि ग्रामीण असं दोन्ही कॉम्बिनेशन मला असं वाटतं यावेळेस हे जमेल. अच्छा, अर्थात हे टिकेल का फुगे याच्यात जाईल. मला असं वाटतं येणाऱ्या राजकारणाच्या प्रश्नावरही आपल्याला चर्चा करायचीच आहे संजीव उन्हाळे सर. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे कॉम्बिनेशन आत्ता संजीव उन्हाळे सरांनी सांगितलं ते कॉम्बिनेशन मात्र फार चांगलं आहे. म्हणजे शहरी आणि ग्रामीण अशा कॉम्बिनेशननी ही महाविकास आघाडी पुढे सत्ता या महाराष्ट्रामध्ये घेऊन येते आहे. त्यामुळे हे कॉम्बिनेशन टिकेल का नाही टिकेल याच्यावरही आपल्याला चर्चा करायची आहे. पण तत्पूर्वी मला सुभाष लोमटेंकडे पण जायचं आहे. ब्रेकही मला घ्यायचा आहे पण सुभाष लोमटेंकडे मी हा प्रश्न घेऊन जाणार आहे. तो म्हणजे काँग्रेसमुक्त भारत अशी खरं तर एक भाजपाची सगळी एक आरोळी होती. भाजप त्या पद्धतीनं घौडदौड करत आलेला आहे. हा काँग्रेसमुक्त भारत करण्याच्या नादामध्ये आज महाराष्ट्रातली भाजपाची सत्ता ही हातातून निसटलेली आहे. आणि अत्यंत कमी जागेंवर काँग्रेस आज आलेला असताना सुद्धा काँग्रेस सत्तेमध्ये आलेली आहे. सुभाष लोमटे यांच्याकडे जाणारे सुभाष लोमटे जो हा प्रश्न आहे की काँग्रेसमुक्त भारत असं खरं तर भाजपा म्हणत आत्तापर्यंत एक राज्य पादक्रांत करती आहे, परंतु त्याला खीळ बसलेली आहे. अनेक राज्यामध्ये जशी बसली तशी हे महाराष्ट्र जे सगळ्यात मोठं महत्त्वाचं राज्य आहे या महाराष्ट्रातनं भाजपाची सत्ता जवळपास जाती आहे. काय सांगा? सत्तेमध्ये त्यांची जी अपेक्षा होती आणि शेवटचे 8 दिवस जे निवडणुकीचे आपण पाहिले, आत्ता खरं तर भाजपचे प्रवक्ते वाघ म्हणतायत की आम्ही स्वाभिमानाने किंवा सन्मानाचीच वागणूक देतो, परंतु महाराष्ट्रामध्ये शेवटचे 3 दिवस 4 दिवस मुख्यमंत्र्यांची टीव्हीवरची भाषणं ऐकल्यानंतर अगदी साध्या माणसाला देखील उद्वेग येईल अशा पद्धतीची त्यांची वागणूक मला तरी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटली. दुसरं असं की आम्हाला काँग्रेसमुक्त करायचा आहे भारत,
तो कुणी म्हटल्यानंतर कुणीतरी घरी बसेल असं नाही. त्याला पर्यायी राजकारण या देशामधल्या 80% जो कष्ट करून पोट भरणारा शेतकरी शेतमजूर आहे त्या संदर्भातलं काय धोरण आहे काँग्रेसचं आणि भाजपचं काही वेगळं आहे का? माझ्यासारख्याला वाटतं ते वेगळं नाही. आणि म्हणून काँग्रेसनी केलेल्या ज्या काही चुका आहेत त्या तुम्हाला किती दिवस पुरतील? 14 निवडणूक तुम्ही त्याच्यावरती मारली, 19 काही प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये काही थोड्याशा कमी जास्ती गोष्टी करून तुम्हाला 19 निवडणूक देखील पार पाडली. मुद्दा हा आहे की तुम्ही लोकांना कायमस्वरूपी गृहित धरता येत नाही. म्हणजे थोडक्यामध्ये लांबते तुम्हाला असं म्हणायचं की पुढचं राजकारण जे आहे आता हे एका वेगळ्या दिशेनेच चालेल. आता याच्यामध्ये हिंदुत्व किंवा देशप्रेम अशा मुद्द्यांना आता पुढच्या काळामध्ये फाटा मिळणार आहे. हळूहळू हे सगळे मुद्दे लोकांना कळायला लागलेले आहेत, ते बाजूला लोक करतील. कारण अंतिमतः कोणताही माणूस कुठल्याही जाती धर्माचा जरी असला तरी त्याला त्याच्या ज्या काही मानवी गरजा आहेत त्या जर भागत नसतील, ते दिवसेदिवस जर ते भागवण्यासाठी त्याला काबाड कष्ट करून सुद्धा त्याला परतावा जर मिळत नसेल तर त्याची कारणं तो शोधतो. आणि गेल्या 5-7 वर्षांमध्ये हे प्रश्न अधिक बिकट होत चाललेले आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत, बेरोजगारी वाढत चाललेली आहे. आणि याच्या संदर्भामध्ये सत्ताधारी मग केंद्रामधले असतील किंवा राज्यामधले असतील फारसं काही बोलत नाहीत, हे त्याच्यामध्ये खरं म्हणजे वास्तव. अगदी. आता महत्त्वाचं असं आहे की याच्या पुढच्या काळामधलं जे राजकारण आहे हे तुम्ही हिंदुत्व देशप्रेम या गोष्टींवर किती काळ खेळाल हा प्रश्न आहे. कारण आता पोटाचा प्रश्न आहे आणि आता तो लोक विचारायला लागलेले आहेत. मी खरं तर आता गोपाळ जोशी यांच्याकडे जातो. गोपाळ जोशी, जे सरकार या महाराष्ट्रामध्ये येत आहे, जी समीकरणं जुळत आहेत, ही समीकरणं निश्चित संख्येच्या बळावर जुळली जाणारही आहेत, जातीलही. परंतु नैतिकतेच्या मुद्द्याकडनं जर आपण बघितलं तर काय सांगाल तुम्ही? गोपाळ जोशी, माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत? गोपाळ जोशी, माझा आवाज पोचतोय? सुहास जी, कालच्या चर्चेत मी तुम्हाला नेमका हाच प्रश्न विचारलेला होता, ज्याचं उत्तर काही प्रमाणात पंकजजींनी दिलंय की शिवसेना भाजपची युती का तुटली, त्याचं कुठलंही ठोस कारण एक किंवा अनेक. हो, माझा आवाज येतोय तुमच्याकडे? हो येतोय. माझा आवाज येतोय? माझा आवाज येतोय का? हो पोचतोय. माझा आवाज येतोय का? ही हा तर अशी कुठलीही ठोस कारणं आपल्याला मिळत नाहीत. आपण आर्थिक कारणं किंवा ह्या सगळ्यांची चर्चा करतो आहे, पण आता उन्हाळे सर असं म्हणाले की शिवसेनेला वाढीसाठी, तर शिवसेनेची आता ह्या दोन पक्षांबरोबर जाऊन वाढ कशी होणार आहे याचं काय उत्तर मला मिळत नाही. पूर्वी भाजप बरोबर शिवसेना होती तेव्हा एकच पक्ष होता, आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांबरोबर त्यांना पुन्हा सगळ्या स्वरूपाच्या सत्तेतली भागीदारी करावी लागणार आहे, त्यामुळे आहे त्यापेक्षा त्यांच्या जागा पण कमी होणार आहेत. तेव्हा सत्तेची वाढ वगैरे हाही मुद्दा आहे, हा संपूर्ण गौण ठरतोय. मुळात असं काही म्हणजे काय नेमकं कारण आहे की या पक्षांमध्ये दुरावा आला हे जोपर्यंत आपल्याला नेमकेपणाने कळत नाही तोपर्यंत फुफाटा आहे की नाही याचंही उत्तर आपण देऊ शकत नाही. राहता राहिली दुसरी एक गोष्ट मला सांगायची, म्हणजे आता नामचा उल्लेख आता एक झाला, त्याचं एक छोटं उदाहरण मी तुम्हाला देतो. मागे एका मी चर्चेत सांगितलं होतं की शरद पवारांनी 1991 साली जेव्हा आपण उदारीकरणाचं धोरण स्वीकारलं त्याच वेळेला या धोरणामुळे देशामधल्या सहकारी सगळ्या या चळवळीसमोर कोणती आव्हानं उभी राहणार आहेत, साखर कारखान्यांचं काय होणार आहे, अतिशय अभ्यासपूर्ण विवेचन होतं. पण 1991 ते 2014 सत्तेवर असताना त्या स्वरूपाचे कुठलेही ठोस निर्णय त्यांच्या म्हणजे ते ज्या सहकारात सहभागी होते त्या सरकारने निर्णय घेतलेले नाहीत.
म्हणजे आर्थिक आघाडीवरती संधी असतानाही त्यावेळेला ते निर्णय घेतले नाहीत, ते पर्कोलेशन आत्ताही होते. आत्ता एक लक्षात ठेवा, जागतिक स्तरावरती एकूणच अर्थव्यवस्थांचं स्वरूप आणि पोत बदलतो आहे. ही संक्रमणावस्था आहे, त्या संक्रमणावस्थेतून आपणही जातो आहोत, त्यामुळं आपले प्राधान्यक्रम काय असावेत याचं सरकार, पक्ष आणि समाज याच्यामध्ये एक नेमकी चर्चा व्हायला लागते. तर या स्वरूपाची चर्चा आपल्याकडे होत नाही. साधी गोष्ट आहे, महापालिका निवडणुकीला सगळ्यात महत्त्व आपल्याकडे आहे, कारण नगरसेवक अगदी आपल्यासमोर असतो. आपण त्या नागरिक मतदार म्हणून आपण त्या नगरसेवकाला विचारतो का, बाबा तू हे जे सगळं सांगतोयस हे तुझ्याकडे पैसे आहेत का, तुझ्या पक्षाकडून दडतोयस किंवा हे करतोयस, आपण त्याला हे विचारत नाही. मग अचानक कधीतरी एकदम आपण हे प्रश्न विचारून चालणार नाहीत. हे मतदार म्हणून, नागरिक म्हणून आपलं पहिलं कर्तव्य आहे की या सगळ्या पक्षांना आपण यासाठी चर्चेला आपण आधी उद्युक्त केलं पाहिजे. तर आपणही हे करत नाही, त्यामुळे नैतिकता आहे. आता राजकारणात नैतिकता वगैरे आपण का म्हणजे चर्चा करावी, बरोबर तसं राहणार नाही. राजकारण हे नैतिकता, राजकारणातली एक गोष्ट वेगळी असते, अगदी सार्वजनिक जीवनातली नैतिकता वेगळी असते. त्यामुळे अशा नैतिकतेवर आता काही बोलण्यामध्ये खरंच तसा काही अर्थ नाही आहे. आणि नैतिकतेच्या दृष्टिकोनातून सगळेच प्रश्न काय, सगळेच पक्ष जे आहेत ते काय पद्धतीने पक्षांची वाटचाल राहिली तीही आपल्याला माहिती आहे. येतो येतो गोपाळ जोशी तुमच्याकडे येतो, अवधूत वाघांकडे मी जाणार आहे. अवधूत वाघ, मुद्दा असा आहे की मणिपूर, गोवा किंवा हरियाणा या ठिकाणी ज्या पद्धतीनं भाजपानं सत्ता खेचून आणली, म्हणजे त्या सत्ता आणण्यासाठी ज्या पद्धतीने सत्ता म्हणजे संघर्ष केला, प्रयत्न केले आणि त्यांची सत्ता भाजपने तिथे आणली, एवढं मोठं महाराष्ट्रासारखं आज जे औद्योगिक म्हणजे सगळ्या दृष्टीतनं महत्त्वाचं असं राज्य असणारं महाराष्ट्र, यातनं भाजपानं सहजरित्या आपली सत्ता जाऊ कसं काय देत आहे भाजपा, हा प्रश्न सगळ्यांनाच पडला आहे. मला असं वाटतं की तुम्ही ज्या राज्यांची उदाहरणं दिली त्या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाने स्वतःहून अल्पमतात असताना सत्तासाठी काही फार प्रयत्न केले असं मला काही वाटत नाही. परंतु त्यावेळी पोझिशन अशी होती की भारतीय जनता पक्ष हा त्या विधानसभेमधला मणिपूर सोडलं, सॉरी मेघालय सोडलं, तर सर्वात मोठा विरोधी पक्ष, सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयाला आला होता. फुल मेजॉरिटी होऊन कमी होतं. त्यावेळी काही जणांना, काही पक्षातल्या इतरांना वाटलं की स्थिर सरकार देण्यासाठी भारतीय जनता पक्षाला मदत करण्याची आवश्यकता आहे. अशा वेळी इतर पक्षातल्या लोकांनी आम्हाला मदत केली, हाच त्यातला निष्कर्ष आहे. बघा कसं असतं, बुद्धिबळामध्ये जो पैदा असतो ना, त्या तो पैदा आठव्या घरात गेला की त्याचा वजीर बनतो. तो जर राजा एका विवक्षित ठिकाणी असेल तर तो आपल्या राजाला चेकपेट पासून वाचवू शकतो. राजकारणामध्ये सुद्धा नुसत्या संख्येवर काही क्वांटिटेटिव्ह अवलंबून नसतं, पण संख्या क्वालिटेटिव्ह किती आहे यावर पण अवलंबून असतं. आणि त्यातलं सगळ्यात चांगलं उदाहरण तुमचं छत्तीसगडचं आहे की जिकडे एक फक्त अपक्ष आमदार अशा एका स्थितीमध्ये आला होता की त्या अपक्ष आमदाराला, मधुकोडाला, इतरांना मुख्यमंत्री बनवावा लागला. त्यामुळे राजकारणामध्ये संख्या जी असते ती क्वालिटेटिव्ह आणि क्वांटिटेटिव्ह या दोन्ही तऱ्हेने पाहावी लागते. महाराष्ट्रामध्ये आम्हाला मिळालेली 105 ही क्वांटिटी जरी जास्त असली तरी इतर तिघांच्या मानाने क्वालिटी त्याला जी हवी होती ती नव्हती. जर 10 ते 15 जागा जर जास्त मिळाल्या असत्या, गेल्या वेळेसारख्या 120-122 आम्हाला मिळाल्या असत्या, तर मला निश्चितपणे आम्ही भारतीय जनता पक्षाने इथे सरकार बनवलं असतं. ठीक. काँग्रेसचे प्रवक्ते डॉक्टर राजू वाघमारे सुद्धा हे आपल्या बरोबर आता कनेक्ट झालेले आहेत. डॉक्टर राजू वाघमारे, पहिल्यांदा एक चांगली गोष्ट घडतीये, ते म्हणजे सत्ता स्थापनेच्या दृष्टिकोनातनं एक पाऊल पुढे पडतं आहे महाविकास आघाडीचं. शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी असं एक पहिलं पाऊल आता खऱ्या अर्थाने पुढे पडतं आहे आणि उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा राहणार आहे त्या दृष्टिकोनातनं. तुम्ही सुरुवातीपासून नव्हतात, आपलं एक टायटल असं आहे की शिवसेनेचे आगीतून फुपाट्यात, पण याला आक्षेप घेतला अवधूत वाघांनी आणि अवधूत वाघ असं म्हणालेले आहेत की फुपाट्यात आता शिवसेना चालली आहे, हे बरोबर आहे, पण यापूर्वी ती कमळासारख्या अत्यंत मुलायम अशा एका उबदार फुलामध्ये ती बंदिस्त होती आणि आता ती मात्र फुपाट्यात चाललेली आहे. माणसाच्या कल्पना शक्तीचा विकास माणूस कसा करतो ते त्याच्यावर अवलंबून आहे. सुहासजी, जर शिवसेना एवढी कमळासारख्या फुलावर अगदी हळुवारपणे असती तर शिवसेनेला राजीनामे
साथ घेऊन फिरावे लागले नसते. शिवसेनेला 50 वेळा बोलावं लागलं नसतं की जे आम्ही राजीनामा देतोय कारण आम्हाला सरकारमध्ये राहायचं नाही. शिवसेनेने सामना सारख्या पेपर मधून मोदी शाहपासून ते फडणवीसांपर्यंत प्रत्येकाची लक्षर वेशीवर टांगली नसती. त्याचं कारणच असं की तुमचं टायटल अगदी समर्पक आहे. अर्ध टायटल की शिवसेना आधीच होती, आता ती काही पोपांड्यात आलेली नाही कारण काँग्रेस हा पक्ष कित्येक वर्ष या देशामध्ये आणि राज्यामध्ये सत्ता सांभाळलेला पक्ष आहे, सत्ता चालवलेला पक्ष आहे, विविध आघाड्यांबरोबर सत्ता चालवण्याचा अनुभव आहे. आमच्या बरोबर असणारा जो राष्ट्रवादी पक्ष आहे त्या राष्ट्रवादी पक्षाचे सर्व सर्व नेते माननीय शरदचंद्रजी पवार यांना पण तेवढाच अनुभव दांडगा आहे. एक जाणता राजा म्हणून त्याला ओळखलं जातं. त्याच्यामुळे हे दोन्ही पक्ष अगदी अहंकारी अजिबात नाहीत, गर्विष्ठ अजिबात नाहीत, सगळ्यांना सन्मान देणारे आहेत. मी पुन्हा येईन असं सांगून लोकांचा आणि मित्र पक्षांचा अपमान करणारे नाहीत आणि मीच मुख्यमंत्री होणार असं आम्ही कधी बोललोच नाही किंवा आम्ही कोणाला मुख्यमंत्री पद देणार असं बोललो नाही असं बोलून मित्र पक्षाचा अपमान करून त्यांना. राजू वाघमारे प्रश्न असा आहे की काही पटत नाही. अगदी बरोबर आहे, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. म्हणजे त्यांनी अवधूत वाघांनी असं सांगितलं या टायटलमधला पहिला भाग हा चुकीचा आहे फुपाट्यात, हे बरोबर आहे. आणि तुम्ही म्हणताय की फुपाट्यात चुकीचं आहे, आगीत होते पहिल्यांदा ते बरोबर आहे. तुम्हाला पटवून दिलं नाही, अगदी बरोबर आहे. ते पट्ट आहे म्हणजे हळूहळू दोघांचाही पटायला लागला आम्हाला. नेमकं काय घडलंय ते आपल्याला हळूहळू कळायला लागलंय. प्रश्न असा आहे की वेगवेगळ्या विचारसरणींनी एकत्र आलेले जे पक्ष आहेत त्यांचं जे जेव्हा सरकार बनतं तेव्हा हे सरकार किती वर्ष टिकेल, हे टिकेल का, असे अनेक प्रश्न उपस्थित होतात. कारण या आधीचे देखील जे प्रयोग असे झालेले आहेत ते सक्सेस झाले नाही, त्याचा सक्सेस रेट कमी राहिला आहे हे आपल्याला बघायला मिळालेलं आहे. तर याचं कारण एक लक्षात घ्या ना सुहास, याचं कारण तुम्हाला सांगतो. तुम्ही ऑब्जेक्टिव्हली जर तुम्ही बघाल कारकिर्द गेल्या 5 वर्षांची, तुम्ही प्रत्येक निर्णयाकडे बघा. तुम्ही निर्णय बीजेपीने केंद्रातून आणि राज्यात स्वतः घेतलेले निर्णय आहेत, मित्र पक्षांना अजिबात विश्वासात घेतलेला नाही. समृद्धीचा निर्णय स्वतः घेतला, बुलेट ट्रेनचा निर्णय स्वतः घेतला, नाणारचा प्रकल्प स्वतः घेतला. अरे मित्र पक्षांना सन्मान, त्यांना इज्जत, त्यांना विचारून काही गोष्टी कराव्या लागतात याचं तर भान ठेवायला पाहिजे. त्यावेळी मित्र पक्ष सांगतो की हे होऊ द्या आम्हाला नकोच आहे, त्यावेळी मुख्यमंत्री एका बाजूला सांगतात नाणार प्रकल्प होणारच. अहो म्हणजे तुमचे हे मित्र आहेत की दुश्मन आहेत? मग तुम्ही म्हणता नैसर्गिक मित्र आहेत, पण नैसर्गिक मित्राला विश्वासात घेऊन अगोदरच निर्णय घ्यावे लागतात. कोणता निर्णय गेल्या 5 वर्षातला, कर्जमाफी पासून कर्जमुक्ती त्याच्यामध्ये आली, पीक विमाचा प्रश्न आला, शिवसेनेला मोर्चे काढावे लागले, मग पीक विम्याचे पैसे मिळाले. प्रत्येक गोष्ट तुम्ही ऑब्जेक्टिव्हली बघा, यांनी जाहीर केलेला घोषणा बघा. तुम्ही मित्र पक्षाला जर विश्वासातच घेत नाही असा कारभार काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये आजच पण कधी होत नाही. अगदी बरोबर. असा काही होण्याचा प्रश्नच नाहीये. अगदी राजभागामध्ये बरोबर आहे. अवधूत वाघ याला उत्तर देऊ इच्छितात. अवधूत वाघ, गेल्या 5 वर्षामध्ये ज्या पद्धतीची काही कामं झाली नाही जो आता राजू वाघमारे म्हणतायत, आणि आता तुम्हाला कळलंच असेल की जी काही महाविकास आघाडी येते यांनी पहिला ब्रेक लावायचं ठरवलेलं आहे ते म्हणजे तुमच्या बुलेट ट्रेनला. त्या बुलेट ट्रेनवर राज्याचा जो काही पैसा जाणार आहे तो आम्ही शेतकऱ्यांच्या कामासाठी, शेतीच्या कामासाठी, आज जो शेतकरी अडचणीत आहे त्या कामासाठी लावू, असं एक महत्वपूर्ण त्यांचं विधान त्याच्यामध्ये आहे. दुर्दैवाने राजू वाघमारे काय बोलले हे मला मुळीच ऐकायला आलं नाही. काहीतरी प्रॉब्लेम आहे तर ते जे बोलताना ते मला अजिबात ऐकायला आलं नाही. त्यामुळे तुम्ही आता जो प्रश्न विचारलाय त्या प्रश्नाच्या एकाच प्रश्नाचं उत्तर देऊ. कुठचंही सरकार निवडून आल्यानंतर, नव्याने निर्माण झाल्यानंतर त्या सरकारला आधीच्या सरकारने घेतलेले निर्णय बदलायचा अधिकार असतो. बरोबर. आणि जर शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं जर सरकार आलं तर त्याने आम्ही घेतलेले निर्णय जर बदलायचे असतील तर त्यांना ते बदलू देत, आमची काही त्याला ताकद हे असणार नाही. परंतु हा तो जे निर्णय घेणार आहे तो निर्णय आम्ही जनतेपर्यंत नेऊ आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि
शिवसेनेने घेतलेले हे जे चेंज निर्णय आहेत ते कसे चुकीचे आहेत ते जनतेला पटवून देऊ. हा मुद्दा नंबर एक. मुद्दा नंबर दोन, बुलेट ट्रेन मध्ये भारतीय भारताचा एकही नवा पैसा जात नाहीये. सर्वच्या सर्व कर्ज तिथे आहे, त्यामुळे बुलेट ट्रेन जर कॅन्सल झाली तर तो काही कर्ज मिळणार आहे ते शेतकऱ्यांसाठी जाणार नाही. आम्हाला आनंदच आहे शेतकऱ्यांच्या खिशात जास्त पैसा जावा, आम्हाला आनंदच आहे. ठीक आहे, शेतकरी अगदी बरोबर आहे. नवीन येणारं सरकार जे आहे ते जुन्या सरकारने जे निर्णय घेतले ते बदलण्याचा त्यांचा अधिकार असतो असा अवधूत वाघ आपल्याला सांगतात आपण. आणि त्यासाठी आपल्याबरोबर आपण आहेत पंकज दळवी सुद्धा. पंकज दळवी हे मुंबईवरनं आपल्याबरोबर आहेत, एएम न्यूजचे मुंबईचे संपादक आहेत पंकज दळवी. सगळ्यात महत्त्वाचं ही जी सगळी चर्चा चालू आहे या चर्चेमध्ये एक मुद्दा महत्त्वाचा मांडायचा आहे. म्हणजे आता सगळ्या विचारधारा आणि वेगवेगळ्या गोष्टी आपण इथे चर्चेमध्ये येत आहेत, त्यामुळे संजय राऊत यांनी असं एक विधान केलेलं आहे की शिवसेना ही सुद्धा धर्मनिरपेक्ष असा हा पक्ष आहे असं एक त्यांचं विधान आहे. त्यामुळे याच्या पुढच्या काळामध्ये जेव्हा ही सगळी समीकरणं जुळणार आहेत तेव्हा शिवसेनेला हिंदुत्वाचे जे मुद्दे पुढच्या काळामध्ये येणार आहेत हे या हे मुद्दे कसे ते टॅकल करणार आहेत. सुहास, मी सगळं ऐकतोय. मी मगासपासून या सगळ्यांच्या वक्तव्यावरती हसतोय कारण भाजपाची यापूर्वीची आक्रमकता मी स्वतः पाहिलेली आहे राज्यातली केंद्रातली. अवधूतजींनी ती अनुभवलेली आहे. अवधूतजी भाजपचं आक्रमक असणं, राजू वाघमारेंची बदललेली भूमिका, शिवसेनेविषयी निर्माण झालेलं अफाट प्रेम, अवधूत वाघांनी 105 ही क्वांटिटी नसून आम्हाला क्वालिटी आमदार पाहिजेत किंवा क्वालिटी संख्या पाहिजे, ही प्रचंड भूमिकेमध्ये झालेला बदल, हे सगळ्या पक्षांनी त्या त्या गोष्टीनुसार अकॉर्डिंगली फ्लेक्सिबिलिटी जी आहे ती दाखवली असं म्हणावं लागेल. कारण संजय राऊत यांनी आज विधान केलं की धर्मनिरपेक्ष हा शब्द संविधानात आहे. आता अर्थात ज्वलंत हिंदुत्वाचा पुरस्कार करणारं एकमेव दैनिक हे सामनाच्या मुखपत्र जे शिवसेनेचं त्याचं मेन टॅगलाईन आहे. बरोबर, शिवसेना गर्वसह कौम हिंदू आहे. आता शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी सोबत जाताना हिंदुत्वाची तलवार मॅन करणार का, आणि मॅन जर का केली तर मूळ जो शिवसेनेचा गाभा आहे तो गाभा बाजूला ठेवून कशा पद्धतीने शिवसेना लोकांच्या समोर जाते हे तितकंच महत्त्वाचं असणार आहे. तर राजू वाघमारे यांच्या पक्षाला म्हणजे काँग्रेसला अनेक आक्षेप आहेत. म्हणजे अगदी शिवसेना ए असेल तर काँग्रेसची सुरुवात झेड पासून होते. म्हणजे अगदी एक दोघांच्या मधला टोकाचा फरक जे आहे तो विचारधारेमध्ये आहे, वागणुकीमध्ये आहे, त्यांच्या आक्रमकतेमध्ये आहे, त्यांच्या दैवतांमध्ये आहे. ही सगळी वेगवेगळी जी गोष्ट आहे ती कशी येणाऱ्या काळामध्ये टॅकल करणार हे महत्त्वाचं आहे. मात्र एवढं नक्की की सध्या सत्तेसाठी सत्तेमध्ये बसण्यासाठी किंवा भाजपाला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी प्रत्येकाने या सगळ्यामध्ये फ्लेक्सिबिलिटी दाखवण्याची किंवा लवचिकता दाखवण्याची मानसिक तयारी सध्या तरी केलेली आहे. अगदी बरोबर आहे पंकज दळवी, महत्त्वाचा मुद्दा आहे. गोपाळ जोशी, तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे आणि जो आता पंकज दळवींनी मुद्दा मांडला की भाजपाला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी मात्र या सगळ्यांनीच एक फ्लेक्सिबिलिटी दाखवली आहे. बरोबर आहे. आता सरकार किती चालेल ह्यावरती मी काही भाष्य करणार नाही. मुद्दा काय माहितीये का, आपण जेव्हा हिंदुत्व किंवा हे सगळा मुद्दा घेतो ना त्याचं एक टोक तुम्हाला मला फक्त सांगायचं आहे काय होणार आहे. शिवसेनेच्या शीर्षस्थ नेत्यांनी भूमिका घेणं हा भाग वेगळा आहे आणि ती भूमिका त्यांच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांपर्यंत ती परकोलेट करणं हे शिवसेनेपुढचं आता खरं आव्हान असणार आहे. असंच काहीसं आव्हान काँग्रेस आणि राष्ट्रवादीलाही घ्यावं लागणार आहे, जे पेलावं लागणार आहे. कारण हे बघा, जेव्हा ह्या विचारधारांमध्ये फरक असतो, उद्या समजा जर शीर्षस्थ नेत्यांनी काही वेगळी भूमिका घेतली तर ती भूमिका काय आहे हे खालच्या शिवसेनेच्या जर फळीला कळलं नाही तर त्याच्यामध्ये काही अनवस्था प्रसंगही ओढवू शकतात. त्यांनी सरकार पडेल वगैरे असा माझा कुठलाही दावा नाही, पण काही विसंगती निर्माण होऊ शकतात, त्या टाळण्यासाठीची खरी कसरत आता शिवसेनेच्या नेत्यांना करावी लागणार आहे. दुसरा मुद्दा, मगाशी जे ते हे म्हणत होते की म्हणजे एक सगळ्यात महत्त्वाचा भाग, आता जसं पंकजी म्हणाले आता खरी चर्चा आहे ना, आम्हाला काय तुम्हाला काय या गाड्यावर आता आलेली आहे, म्हणजे ही आपल्या परिचित अंगणात ही चर्चा आलेली आहे. याचा अर्थ हे सरकार बनू शकतं, हे सरकार बनू शकतं या अगदी बरोबर हे सरकार विचारधारा बदलत आहेत, पण ते बदलणं जे आहे ना हे खालीपर्यंत परकोलेट केलं नाही तर त्यांची खरी अडचण होऊन तिथे आहे. खरी शिवसेना ते अगदी खालपर्यंत कार्यकर्त्यांपर्यंत ते परकोलेट करणं. सुभाष लोंढे, तुमच्याकडे हाच मुद्दा घेऊन येतो की जो सगळा विचारधारा आणि याचा जो काही सगळा मुद्दा फिरतो आहे याच्यातनंच
काँग्रेस म्हणजे जसं शिवसेनेकडे आपण एक हिंदुत्ववादाच्या नजरेतनं बघतो तसंच काँग्रेसकडे त्याची एक विचारसरणी आहे. आता या अलायन्सचा काँग्रेसला फायदा होईल की तोटा होईल तुमच्या नजरेतनं काय वाटतंय? खरं तर सगळेच पक्ष हे संविधानावरती विश्वास आहे अशा पद्धतीची शपथ घेऊन निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरतात. आज जे महाराष्ट्रामध्ये घडतंय असं जगामध्ये अनेक देशांमध्ये विशेषतः युरोपमध्ये अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या विचारसरणीचे लोक एकत्र येत आहेत. हे सरकार खऱ्या अर्थानं टिकायचं जर असेल तर सर्वसामान्य लोक ज्याला कॉमन मिनिमम प्रोग्राम ते जे काही दिवसापासून चर्चा करतायत, सर्वसामान्य लोक म्हणजे कोण? मगाशी मी सांगितल्याप्रमाणे या देशामधला 80-85% लोकसंख्या काबाड कष्ट करून जगणारी बरोबर यांच्यासाठी जर हे तिन्ही पक्ष एकत्र येऊन तो कॉमन मिनिमम प्रोग्राम जर शेवटपर्यंत राबवणार असतील तर माझ्यासारख्याला असं वाटतं की त्यांचे जरूर वैचारिक मतभेद आहेत. ते वैचारिक मतभेद तरी हे सरकार टिकेल तरच हे सरकार टिकेल आणि या सगळ्याला त्याचा फायदा होऊ शकेल. संजीव उन्हाळे सर अगदी थोडक्यामध्ये कारण वेळ कमी आणि आपल्याला अनेक पुन्हा राजू वाघमारे अवधूत वाघांकडे सुद्धा जायचं आहे. संजीव उन्हाळे ज्या पद्धतीने आत्ता सगळ्या बैठका झाल्या आहेत आणि जे जे काही आपण पदांचं वाटप बघतोय तुम्हाला खरंच वाटतं की ज्या पद्धतीने पंकज दळवींनी सुरुवात केली की काय पदांचं वाटप होऊ शकतं शिवसेना मान्य करेल? याच्यामध्ये मूळ मुद्दा असा आहे की एकदा सत्ता आपल्याला मिळाली की तिथे विचारधारा फार राहत नाही बरोबर. आणि एकदा आपल्याला सत्ता सोडायची म्हटल्यानंतर निमित्त काही लागतं, मग ती दुहेरी निष्ठेचं निमित्त असतं, कुठेही निमित्त काढून आपण सत्ता सोडतो. तेव्हा आता सत्ता ही जवळ आली त्याच्यामुळं ही सरकार निश्चित बनेल. पण शिवसेनेचं म्हणजे 2.5 वर्षाचं जे मुख्यमंत्री पद आहे याच्यावरती इतक्या ताबडतोबीने तयार होतील असं मला काही वाटत नाही. कारण मातोश्रीने मग वर्षावर राहायला जायचं का मातोश्रीचं वेगळे पण ठेवायचं हा खरा प्रश्न आहे. त्याच्यामुळं उद्धवजी या प्रत्यक्ष राजकारणात येतील का 2.5 वर्षासाठी हा देखील एक दुसरा त्याच्यातला कळीचा मुद्दा आहे बरोबर. त्याच्या आणि दुसरी गोष्ट अशी एवढ्या दिग्गजाबरोबर काम करायचं सगळ्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या तिथे एखादं असं वेगळं सगळ्यांना कॉम्प्रोमाइझिंग असं व्यक्तित्व देखील मग त्यांना पाहावं लागेल. त्याच्यामुळं मला असं वाटतं की उद्याची जी चर्चा होईल ती चर्चा ही प्रामुख्यानं ही मुख्यमंत्री पद म्हणजे जी आपली पहिली चर्चा झाली त्याच पदावरती थोडीशी चर्चा रेंगळलेली असेल. बाकी मंत्रिपद आणि हे जे आहे याच्यामध्ये मला वाटतं त्यांचे विचार एकमेकाला जुळवून घेणं म्हणजे एक वाक्यता ज्या पूर्वी कसं होतं की एक वाक्य बोलायचं आणि एक वाक्यता झाली असं म्हणायचं असं सगळं व्हायचं. पण आता तीन पक्षाचे तीन प्रवाह एकत्र येऊन विचार साधतील वेगळं आचार प्रकृती आणि सुभाष लोमटे यांनी सांगितल्याप्रमाणे जर कॉमन मिनिमम अजेंडा हा सर्वसामान्य माणसाला केंद्रित करून जर असेल या महाराष्ट्रामध्ये असलेला दारिद्र्य आणि गांजरेला जो ग्रामीण तशा पद्धतीचा तरच मला असं वाटतं की ह्या सरकारला काही भवितव्य आहे. राजकारणाचं एकंदर देशातलं आणि सगळीकडचं राजकारण हे बदलत आहे आणि या बदलत्या राजकारणाचा मला असं वाटतं थोडासा वेध थोडा अंदाज हा महाराष्ट्राच्या राजकारणावरून भारताच्या राजकारणात तुम्हाला दिसू लागेल. अगदी बरोबर आहे. राजू वाघमारे एक महत्त्वाचा प्रश्न तुमच्याकडे घेऊन येतो तो म्हणजे जे समीकरण महाराष्ट्रामध्ये आता पुढच्या काळामध्ये येऊ घालत आहे जी आघाडी जी महाविकास आघाडी येते आहे इतर राज्यांसाठी हा एक संदेश असेल की भाजपाला न जुमानता आपण सरकार बनवू शकतो. सुहासजी महाराष्ट्राने या देशाला नेहमी दिशा दिलेली आहे आणि महाराष्ट्राकडे संपूर्ण देश एक वेगळ्या संदेशासाठी म्हणा किंवा वेगळ्या वागणुकीची अपेक्षा करून नेहमी पाहत राहिलेला आहे. ऑलरेडी ज्या पद्धतीच्या घोषणा शिवसेनेने केल्या ज्या पद्धतीने शिवसेना बाहेर पडली याचे परिणाम तुम्हाला दिसायला लागले. रामविलास पासवान ऑलरेडी तिकडून छत्तीसगड मधून त्या निवडणुकीच्या रिंगणातून ते बाहेर पडले आणि आता कसं होईल की ज्यावेळी हे सरकार स्थापन होईल तर एक बाकीच्यांना एक आत्मविश्वास मिळतोय की आपल्याला पण एवढं घाबरण्याचं कारण नाही. ज्या पद्धतीचा दहशतवाद
बीजेपीने 2014 पासून सुरू केला होता या देशामध्ये आणि अजूनही आहे, पण त्या दहशतवादाला सगळ्यांनी मिळून जर तोंड दिलं तर त्या दहशतवादाला आपण रोखू शकतो. हा भारतातला इंटरनल दहशतवाद आहे. जरी मोदीजी म्हणत असले की आम्ही बाहेरच्या अतिरेक्यांशी लढतोय, पण या देशामधले जर अतिरेकी आणि दहशतवादी कोण असतील तर तो बीजेपी पक्ष आहे हे संपूर्ण देशाला कळून. त्याच्यामुळे स्वतःकडे सीपीआय ईडी सारख्या लोकांना संस्थेंना हाताशी धरायचं, पोलिसांना हाताशी धरायचं आणि संपूर्णपणे पैशाचा वारेमाप वापर करून सत्ता हस्तगत करायची या प्रयोगाला याच्या पुढे तरी आळा बसेल. कारण जो महाराष्ट्राचा आदर्श घेऊन यांच्यासमोर उभे राहतील आणि ही पद्धत पूर्ण देशामध्ये पुढे अवलंबली जाऊ शकते. अगदी बरोबर आहे राजू वाघ मरे. अवधूत वाघ, आता अगदी माझ्याकडे शेवटचे 2 मिनिटं आहेत. हा संदेश इतर राज्यांमध्ये सुद्धा जाऊ शकतो आणि म्हणूनच मी तुम्हाला पहिल्यांदा असा प्रश्न केलेला होता की अमित शहा किंवा मोदी यांनी महाराष्ट्रातली ही सत्ता हातातनं जाऊ कशी दिलेली आहे. म्हणजे अनेक राज्यांमध्ये तुम्ही असे प्रयोग केलेत आणि हे अनेक राज्यांमध्ये प्रयोग केलेत म्हणून याच्या पुढे आता महाराष्ट्रामध्ये असा प्रयोग करता येऊ शकणार नाही याची एक जाणीव भाजपाला झालेली असावी आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये भाजपाचं सत्ता येऊ शकत नाही आणि भाजप विरोधात बसतंय अशी स्थिती निर्माण झाली आहे. पण हे जर समीकरण जुळलं तर तुम्हाला एक म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना इतर राज्यात जाणारा हा संदेश सुद्धा आहे की जो तुम्हाला गृहीत धरावा लागणार आहे. मध्य प्रदेशमध्ये असं केलं का आम्ही? उत्तर आहे नाही. राजस्थानमध्ये केलं का आम्ही? नाही. शेवटी अनैसर्गिक आणि अपवित्र युती काँग्रेसने कर्नाटकामध्ये आणली ती 6-8 महिन्यातच तुटली. जेव्हा जेव्हा काँग्रेसने एखाद्या पक्षाबरोबर तुम्ही संपवली ऑपरेशन लोटस करून संपवली आणि तुमचे मुख्यमंत्री म्हणतात येडियुरप्पा केलेला नाहीये अशा पद्धतीने संपवले. You are not supposed to disturb me, please. You are not supposed to. I don't disturb you. Why you disturb me? बोला बोला अवधूत वाघ. जेव्हा काँग्रेसने इतर पक्षांबरोबर युती केलेली आहे त्या पक्षाला त्यांनी कधीही संपूर्ण काळखंड करायला दिलेला नाही. इतिहास आहे. म्हणजे चंद्रशेखरांचं सरकार असो किंवा त्या फॉर दॅट मॅटर देवीसिंगांचं चरण सिंगांचं सरकार असो ते सरकार ताबडतोब कसं पाडता येईल हेच काँग्रेसने बघितलेलं आहे. काँग्रेस कसं आहे की काँग्रेस एका गुहेत बसलेला वाघ आहे ज्यामध्ये जाणाऱ्या लोकांची फक्त पावलाचे ठसे दिसतात, त्यातनं बाहेर येलेल्या माणसांच्या पावलांचे ठसे दिसत नाहीयेत. शिवसेना अशा गुहेमध्ये जाते की जातानाचे ठसे दिसतील, येतानाचे ठसे दिसणार नाही. अर्धा भाजप काँग्रेसनी भरलाय, अर्धा भाजप महाराष्ट्रातला पण अर्धा भाजप हा काँग्रेस राष्ट्रवादीने भरलाय. ठीक आहे, मग ते गेलेले कुठे आहेत? ठीक आहे ठीक आहे. माझा वेळ संपत आलाय राजू वाघमारे, म्हणून मी इथं थांबतोय. मला थांबवावं लागतं आहे तुम्हाला, पण चला काही का असे ना 2 दिवसामध्ये कदाचित पुढच्या 2-3 दिवसात लवकरच असं म्हणूयात आपण, पण महाविकास आघाडी अशी एक सत्ता कदाचित येऊ शकेल आणि जे गेले 27 दिवस, मी 24 ऑक्टोबरपासूनचं सांगतोय, 27 दिवस या राज्याला सरकार नव्हतं ते सरकार मिळेल आणि जे सामान्यांचे प्रश्न आहेत या प्रश्नासाठी निदान लक्ष द्यायला हे सरकार असेल. आपण सगळ्यांनी वेळ दिला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आपण इथंच थांबूयात. बघत राहा AM News, स्पंदन महाराष्ट्राचं.